उद्या नगरपालिकेचे निकाल लागतात, कसं बघताय सगळ्या निकालांना? नाही, जिथे जिथे सगळं महायुतीच जिंकणार. जिथे निकाल लागेल महायुती जिंकणार. त्या महाविकास आघाडी आम्ही औषधासाठी ठेवली नाही का हो साहेब? औषधासाठी ना. तुम्हाला उभाटा, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार पक्ष दिसलं का? दिसला ना तुमच्या टीव्हीवर? शिवसेना किंवा भाजप, बस. मग पण साहेब, निवडणुका शिवसेना भाजप अशा एकामेकाच्या विरोधात लढल्या गेल्या. अहो, आम्ही मैत्रीपूर्ण लढणारे लोक आहोत, प्रगल्भ लोक आहोत. आज दिसलो का नाही? एका जीप मध्ये आलो की नाही इथे? ते मी टपावर बसलो लोक वेगळं. मग आम्ही प्रगल्भ लोक आहोत. आम्हाला माहिती आहे निवडणुकीच्या वेळी निवडणूक करायचं. सिंधुदुर्गाच्या विकासासाठी मी, शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट हे सदैव एकत्र आहेत. त्याच्यामध्ये कुठलाही तडजोड नाही. आम्ही ह्या निवडणुका वैयक्तिक लढवल्या नाहीत. प्रदेश पातळीवर काही जे निर्णय झाले त्यानुसार आम्ही ह्या निवडणुका लढवल्या. निवडणुका संपल्या. आता उद्या 21 तारखेला एकत्र गुलाल उडवू ना आम्ही. त्याची पण मजा घ्या तुम्ही.